धर्मवीर संभाजी महाराजांच्या जिणेवयलो छावा हो चित्रपट बिरेस्तारच्यान गोयच्या चित्रपटघरांतल्यान करमुक्त करतले अशी घोषणा मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांणी केली। दिवचले शिवजयंती सुवाळ्यात हजारांनी शिवमोगीक मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री उलयताले। छावा ही मूवी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आहे आणि ती मूवी लोकांना टॅक्स फ्री करून पाहायला मिळाला पाहिजे। विशेष करून आपल्या भावी पिढीसाठी की त्यांचं चारित्र्य आणि ते धर्मवीर का होते, त्यांना धर्मवीर फक्त आजपर्यंत हिंदुस्थानमधल्या एकाच राजाला धर्मवीर राजे म्हटलेले ते म्हणजे संभाजी राजे। संभाजी राजाला जेव्हा औरंगजेबाने पकडलं आणि त्यावेळी त्यांनी एक साल त्यांना मारत होते, नख काढून मारत होते, हात कापून मारत होते, पाय कापून मारत होते, शेवटी त्याची जीभ कापण्याच्या अगोदर हा 21 दिवस असा प्रकार चालला होता। या दिवसामध्ये प्रत्येक वेळी त्याला सांगत होते आम्ही तुम्हाला जिवंत सोडतो, फक्त एकच करा की तुम्ही तुमचं धर्म परिवर्तन करा, की तुम्ही तुमचं धर्म परिवर्तन करा। आणि शेवटपर्यंत या माणसाने सांगितलं जीव गेला तर भयंकर, पण मी धर्म परिवर्तन कधी करणार नाही। ही छत्रपती संभाजी महाराज म्हणून आपल्या धर्मासाठी जगणं कसं ही छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि आपल्या धर्मासाठी वेळ आला तर मरणं कसं हे धर्मवीर संभाजी राजांनी शिकवलं। हे आहे धर्मवीर संभाजी राजांची कहाणी। म्हणून आज छावा फिल्म उद्यापासून जगतकातील लोकांना टॅक्स फ्री मधून पाहायला मिळेल याची घोषणा आजच्या या विक्रेत्या करताना मलाही आनंद वाटतो।